नमस्कार मित्रांनो, दिव्यास फूडमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण बघणार आहे साबुदाणा वडे कसे बनवायचे। तर त्यासाठी इथे आपण घेतलेला आहे भिजून तयार असलेला साबुदाणा। साधारण तो आपण 7 ते 8 तास भिजत घातलेला होता। त्यानंतर उकडलेला आलू, त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर करून घेतलेले कूट, मिरचीची बारीक करून घेतलेली पेस्ट आणि चवीनुसार उपवासाचे मीठ। तर बघूया आपण उपवासाचे वडे कसे बनवायचे। तर इथे आपण साबुदाणा घेतलेला आहे। यामध्ये आता आपण उकडलेला आलू घातलेला आहे। आलूचे प्रमाण हे आपल्याला कमी घ्यायचे आहे, नाहीतर वडा जो आहे आपला तो तुटेल। त्यानंतर आपण इथे मिरचीची बारीक करून घेतलेली पेस्ट टाकली आहे, उपवासाचे मीठ टाकलेले आहे आणि शेंगदाणे जे भाजून घेतलेले आहे त्याचे जाडसर कूट टाकलेले आहे। हे मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे। इथे आलू हा पूर्णपणे चुरून आपल्याला त्या मिश्रणात मिक्स करायचा आहे। व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा। इथे आपलं मिश्रण तयार आहे। आता आपण साबुदाणा वडे बनवूया। त्यासाठी मी इथे दोन्ही हातांना तेल लावून घेतलेलं आहे। एक गोळा घेऊन तो दोन्ही हातांनी आता आपल्याला छान प्रेस करायचा आहे। तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, आपल्याला दोन्ही हातांनी तो छान प्रेस करायचा आहे, म्हणजे तो तेलामध्ये फुटणार नाही। अशा प्रकारे आपला पहिला वडा इथे तयार आहे। दुसरा पण आपण त्याचप्रमाणे करून घेऊया। आता आपले दोन्ही वडे इथे तयार आहेत। तर मी आता इथे तेल घेतलेलं आहे। हे तेल माझं उपवासाचंच आहे। यामध्ये मी फराळी चिवडा तळलेला होता। तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता वडे टाकूया। मंद आचेवर आपल्याला हे वडे होऊ द्यायचे आहेत। आपल्याला क्रिस्पी वडे हवे आहेत, तर आपल्याला हे जास्त वेळ होऊ द्यायचे आहेत। जर आपण हे वडे फुल गॅसवरती तळले तर वडे हे आतमधून कच्चे राहू शकतात। त्यामुळे आपल्याला हे लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळायचे आहेत। आपल्याला वडे आता थोडेसे फुलून आणि तरंगताना दिसत आहे। तर इथे आपले हे वडे आता तयार आहेत। आपण हे आता काढून घेऊया। तुम्ही बघू शकता, दोन्ही पण वडे छान असे झालेले आहेत। याचा आपण क्रिस्पीपणा बघू शकता। उपवासाला तुम्ही हा साबुदाणा वडा नक्कीच तयार करून बघा।
अशा प्रकारे आपला साबुदाणा वडा इथे तयार आहे. थँक यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.